ओके अनवय लगेच बोलतोय. ओके ओके हो बघितलं. रोल हो ओके सर. आजच्या सामन्याच्या अग्रलेख त्याचे जे शीर्षक आहे ते थोडं चुकलेलं आहे असं मला वाटतं. नवीन संसद महाल आणि मोदींचा वास्तुप्रवेश असा जो शीर्षक दिलाय तो बदलून मालक महाल आणि मालकाचं महाल असं थोडा अग्रलेख आज सामन्यामध्ये अगर आला असता तर तो सत्य परिस्थितीवर आधारित असता. काल देशाच्या पंतप्रधानांनी पिढ्यानपिढी भारतीयांना अभिमान वाटावं असा एक दिमागदार सोहळा हिंदू राष्ट्राला साजेसा असा एक दिमागदार सोहळा देशाच्या इतिहासामध्ये सोहळ्याची नोंद झाली. आणि या सगळ्या कार्यक्रमाला पुढशून उठून जळजळाट होऊन आजचा अग्रलेख लिहिलेला आहे. पण लिहित असताना स्वतःचा मालक मालकाची बांधलेलं मातोश्री 2 च्या नावाने महल याबद्दल थोडी माहिती सामन्याच्या अग्रलेख मध्ये लिहिली असती तर महाराष्ट्राला देशाला अजून प्रबोधन झालं असतं. मालकानी जे काही महल मातोश्री 2 च्या नावाने बांधलाय त्या महलाचा इतिहास, ते महल मिळवलं कसं, करोडाचा पैसा आणला कुठून, या सगळ्याबद्दलच पण थोडी माहिती संजय राजाराम राऊतनी अग्रलेख मध्ये लिहिली पाहिजे होती. म्हणजे त्या ती जी काही जमीन मातोश्रीची 2 ची आहे, डेलकर काहीतरी नावाचं कुटुंब आहे, त्यांनी दीक्षित नावाच्या व्यक्तीला विकली, राईट दिले आणि 2006 ते 2016 या 10 वर्षामध्ये मुंबई महापालिका आणि सबअर्बन कलेक्टर कडून त्यांना काही परवानग्या भेटल्या नाही किंवा मिळून दिल्या नाही. आणि जेव्हा उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये आलं ते नाही बाबा इथे मला माझं महाल बांधायचं आहे, तेव्हा लगेच त्याच्या परवानग्या आल्या. त्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांनी आमच्या देवेंद्रजींचे आभार मानले पाहिजे. ते तर तो कधी मानणारच नाही. पण त्या महलला जे काय मातोश्री 2 नावाचा महल उभा केलाय त्याला जो काही खरेदी करण्यासाठी दिलेला जो पैसा आहे तो नेमका आणला कुठून, किती टक्के व्हाईटनी गेला आणि उर्वरित मोठ्या प्रमाणामध्ये जो काही ब्लॅकनी पैसा दिला गेला तो काय कर्जतच्या फार्म हाऊसवरच्या जमिनीमध्ये पुरलेला तो पैसा तर नाही ना. ह्याची माहिती थोडी सामन्याच्या अग्रलेख मध्ये आला पाहिजे. आमच्या संसद भवनला, देशाच्या संसद भवनला महाल बोलवणारे, तुझ्या मालकाने जे काही महाल मातोश्री 2 च्या नावाने जे बांधलंय तिकडे जो काही काळा पैसा वापरलाय त्याबद्दल माहिती तू अग्रलेख मध्ये देणार नाहीयेस का? आमच्या माहितीप्रमाणे इंटिरियर साठी किमान 250 कोटी खर्च केलेले आहेत. 250 कोटी. मराठी माणसाने ऐकावं. मराठी माणसाला 10 ते 15 लाखाची मुंबईमध्ये खोली घेण्याचा आज अडचण होते. त्यासाठी वसई, विरार, डोंबिवली इकडे राहायला जातात आणि मातोश्री 2 चं इंटिरियर हे किमान 250 कोटीचं झालेलं आहे, केलेलं आहे अशी माहिती आमच्या लोकांकडे आहे. आता हा पैसा आणला कुठून? मालक संजय राजाराम राऊतचा मालक कुठलाही अधिकृत धंदा करत नाही, अधिकृत इन्कम नाही, पण 200, 300 कोटींची नवीन घरं बांधतात, महल बांधतात.
तर ह्याची माहिती संजय राजाराम राऊतनी दिली पाहिजे. आणि ही सगळी माहिती बाहेर आणली कोणी? तर दुपारच्या सामन्याचा माजी संपादक संजय निरुपमजींनी काढली ही माहिती बाहेर. म्हणजे माहिती काढणारे पण महाविकास आघाडीमधलेच लोक आहेत. आम्ही दिलेली माहिती नाही किंवा भारतीय जनता पक्षाने दिलेली माहिती नाहीये. म्हणून संजय निरुपमनी केलेले आरोप हे किती खरे आहेत मालकाच्या महालबद्दल, याही बद्दल थोडा उद्याच्या अग्रलेख मध्ये थोडी माहिती आली पाहिजे. बोलताय काय त्याच्यामध्ये सगळ्यांनाच प्रवेश नाही. मोदी साहेबांच्या मर्जीने लोक प्रवेश घेणार. लोकशाहीचं मंदिर नाही. मग तुझ्या मालकाच्या ज्या नवीन महलमध्ये सामान्य शिवसैनिकाला प्रवेश आहे का रे बाबा? संजय राजाराम राऊतला तरी मातोश्री 2 मध्ये प्रवेश आहे का? आमच्या माहिती अनुसार कुठलाही शिवसेना नेत्याला म्हणजे उभाटा शिवसेनेच्या नेत्यांना किंवा कार्यकर्ते शिवसैनिकांना मातोश्री 2 नावाच्या महलमध्ये परवानगी नाही, प्रवेश नाही. हे खोटं असेल तर कोणी आतमध्ये जाऊन आम्हाला फोटो काढून दाखवावा. म्हणजे तुम्ही दुसऱ्यांच्या प्रवेशाबद्दल बोलण्या अगोदर, गृहप्रवेशा बोलण्या अगोदर संजय राजाराम राऊत सकट अन्य सैनिकांना त्या नवीन महालमध्ये प्रवेश तरी आहे का याची जरा माहिती तरी सामन्यामध्ये द्यावी ना. बोलणं फार सोपं आहे, दुसऱ्यांना टीका करणं फार सोपं आहे. ते विरोधी पक्ष दिसला नाही, विरोधी पक्ष नसेल तर मग लोकशाही कशाला म्हणतात? अरे बाबा, तुझा मालक जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री होता आणि महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं, कितींदा विरोधी पक्ष नेता म्हणून आमच्या देवेंद्रजींना कितींदा आमंत्रण तुम्ही लोकांनी दिली नाही. वर्सोवा 2 ची जेव्हा मेट्रो लाईन, वर्सोवा लाईनची जेव्हा मेट्रो 2 ची जेव्हा लाईनचं उद्घाटन होतं, आठवावं तुम्ही सगळ्यांनी. त्या उद्घाटनाप्रसंगी ज्या देवेंद्र फडणवीसजींनी मुंबईच्या मेट्रोच्या खऱ्या अर्थाने जाळं तयार केलं, 100% ज्यांना त्या मेट्रोचं श्रेय आहे, त्या देवेंद्रजींना विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही तिथे बोलवलं होतं का? याचं उत्तर थोडा संजय राजाराम राऊतनी आपल्या मालकाला विचारून द्यावं. तसंच ज्या जागी तुम्ही बाळासाहेबांचं स्मारक बांधणार आहात, त्या स्मारकाच्या कार्यक्रमाला तुझे मालक जेव्हा मुख्यमंत्री होते, सगळ्या परवानग्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मिळवून दिल्या. आणि त्या स्मारकाच्या कार्यक्रमाला तुझ्या मालकाने विरोधी पक्ष नेता म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलवलेलं का? मग तेव्हा विरोधी पक्ष आठवत नव्हता का तुम्हाला? आता तुम्हा लोकांना झोंबताय, आता तुम्ही मोठे मोठे प्रबोधन करायला बघताय. पण त्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये विरोधी पक्ष आणि विरोधी पक्ष नेत्याला कितींदा तुम्ही लोकांनी अपमानित केला, ह्याचा पण जरा हिशोब उद्याच्या सामन्यामध्ये येऊन दे ना. थोडं आम्हालाही कळून दे थोडा सगळी माहिती. म्हणून उद्याचा तरी सामन्याचा अग्रलेख मालक महाल आणि मालकाचं महाल जे मातोश्री 2 उभा आहे त्याच्यामध्ये आणलेला मातोश्री 2 मध्ये केलेला काळा पैशाचा भ्रष्टाचार आणि संजय निरुपमजींनी केलेले आरोप आणि किती शिवसैनिकांना तिथे प्रवेश आहे ह्याबद्दल थोडं लिहावा. कारण का मला आठवतं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्यांनी आत्ताच्या जे जुनं मातोश्री आहे तिथे प्रत्येक शिवसैनिकाला 24 तास प्रवेश होता. शिवसैनिकांसाठी ते आजही मंदिर आहे. तिथे असा प्रवेशाची बंदी कोणालाच नव्हती आणि शिवसैनिकांना तर मुळीच नव्हतं. जागा वाटपावर फार मोठं ज्ञान त्या ट्विटरच्या माध्यमातून संजय राजाराम राऊत देत आहेत की ज्याची तिची ताकद त्यांनी तिथे करावं. पण मी खात्रीलायक माहिती जी माझ्याकडे आली त्याच्याने तुम्हाला सांगतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की वज्रमुठ सभा शेवटची सभा होती, त्याच्यानंतर त्या लोकांनी घेतली नाही अजूनपर्यंत.
माझ्या माहितीनुसार एक प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे गेलेला आहे की उभाटा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात असलेली शिवसेना ही राष्ट्रवादीमध्ये विलीन करावी. कारण का निवडणुका आता 1 वर्षावर राहिलेल्या आहेत आणि 1 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंना परत पक्ष बांधणं शक्य नाही, कारण त्यांचं ते पिंडच नाही, त्यांना काही चिन्ह भेटणार नाही. म्हणून येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा उद्धव ठाकरेंचे उमेदवार आणि उद्धव ठाकरेंचे आमदार हे घड्याळ या चिन्हावर लढवणार आहेत अशी माझी खात्रीलायक माहिती आहे. आणि हा प्रस्ताव संजय राजाराम राऊतच दोनदा घेऊन गेलेला आहे. त्यांनी याबद्दल खरं आहे का खोटं सांगावं. उद्धव ठाकरेचे आमदार जे त्यांच्या बरोबर आज आहेत ते उद्याची येणारी विधानसभा आणि लोकसभा हे घड्याळ या चिन्हावर लढवणार आहेत. त्यांनी त्याची तयारी करावी. मशाल विशाल चिन्ह राहणार नाही. पुराचा पुरा पक्ष राष्ट्रवादीमध्ये विलीन होतोय. त्याची तयारी पूर्ण पद्धतीने संजय राजाराम राऊतनी केलेली आहे. म्हणून जागा वाटपाचं हे सगळं नाटक करण्यापेक्षा जी खरी बातमी आहे, जी खरी परिस्थिती आहे ते उद्धव उभाटा सेना जी आहे तीच राष्ट्रवादीमध्ये विलीन करायची आणि मग एकत्र म्हणून मोठ्या जागा काँग्रेसकडून मागायच्या. हे जी काही खरी परिस्थिती आहे, हे जे काही खरं राजकारण आहे ते आज ना उद्या बाहेर येणार. आणि मग काँग्रेसला मला मित्रांना विचारायचं आहे, मग तुम्ही तुमचं उत्तर या संबंधी तयार ठेवा. म्हणून उगाच ही जी काही नोटंकी चालू आहे जागा वाटपाची की आम्हाला 19 पाहिजे, सिटिंग पाहिजे, त्याच्यावरच आम्ही जिंकणारी जागाच आम्ही मागतो. अरे बाबा, तूच 2दा प्रस्ताव घेऊन गेलाय सिल्वर ओक आणि यशवंतराव चव्हाण भवनवर की आमची उभाटा शिवसेना विलीन करा राष्ट्रवादीमध्ये. कारण का चिन्ह आणि पक्ष आमच्याकडे आता राहिलेलाच नाहीये. म्हणून जे आमदार आज उभाटामध्ये आहेत त्यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळावर लढवण्याची तयारी ठेवावी. धन्यवाद. नवीन संसद भवनासंदर्भात काल शरद पवारांनी असं म्हटलंय की मी गेलो नाही हे बरं झालं, कारण तिथे धर्मकांड सुरू होतं. मी आपल्यालाच विनंती करीन की पवार साहेबांबद्दलचे प्रश्न आपण आमच्या वरिष्ठ नेत्यांना विचारा. माझी एवढी राजकीय उंची नाहीये की मी पवार साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देऊ. माझे अन्य वरिष्ठ नेते त्यावर उत्तर देतील. अंबादास दानवेंनी आताच म्हटलंय की संसद भवनातल्या सावरकरांच्या जयंतीनिमित्त जो कालचा कार्यक्रम झाला त्या संदर्भात अहिल्याबाई होळकर आणि इतर सत्पुरुषांचे पुतळे हटवले. मला हे कळत नाही, जेव्हा राहुल गांधींना शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यांची तुलना केली गेली, त्याच्यावर गाणं बनवलं गेलं, तेव्हा राष्ट्रवादी आणि ह्या उभाटावाल्यांनी का त्याच्यावर आक्षेप घेतला नाही? तुम्हाला काय राहुल गांधींची शिवाजी महाराजांबरोबरची तुलना योग्य वाटते का? याचं उत्तर पहिलं अंबादास दानवे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आम्हाला द्यावं. शिवाजी महाराजांच्या नावाने वर्षानुवर्ष राजकारण करणारे त्यांनी पहिले ह्याचं उत्तर आम्हाला द्यावं ना. ते उत्तर मिळाल्यावर आम्ही पुढची उत्तरं देऊ. कसेल त्याची जमीन या उक्तीप्रमाणे जो जिंकेल त्याची जागा, असं संजय राऊत ट्विट करून परत असं म्हणतायत की संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी सर्वांनी त्याग करायला हवा. म्हणून तर त्यांनी त्याच्या स्वतःच्या मालकाच्या पक्षाचा त्याग करायचं ठरवलेलं आहे. म्हणून तो बोलतो ना, माझी जी माहिती आहे की स्वतःचा पक्ष, मालकाचा पक्ष हा राष्ट्रवादीमध्ये विलीन करायचा आणि त्यागाचं उदाहरण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये द्यायचं, हेच तर तो संदेश देऊ पाहत होता ट्विट मधून. म्हणून त्यागाचा संदेश हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी नाही आहे, तो उद्धव ठाकरेंसाठी आहे. ते लवकर समजावं. जमिनीत तुझ्या मालकाची राहणार नाही, तू तुझ्या मालकाच्या जमिनीचा व्यवहार करायला सिल्वर ओक मध्ये बसतोस आणि कसल्या जमिनीच्या बद्दल उल्लेख करतोस? उभाटा शिवसेनेच्या सातबारावरच आता घड्याळ चिन्ह येणार आहे.